3 पिढ्यांची परंपरा आमच्या कुटुंबाला राहिलेली आहे, ती उद्योगाची आहे. हजारो लोकांना माझ्या आजोबांनी रोजगार दिला, वडिलांनी रोजगार दिला. आज राजकारणामध्ये रेशमी वस्त्र टाकून मी खादीची वस्त्र घातलेली आहे. ही लोकांच्या कल्याणासाठी आहेत आणि लोकांच्या कल्याणासाठीच राहतील याची मी आपल्याला खात्री देतो. सर्वसामान्य माणसासाठी आम्हाला काम करायचं आहे. सर्वसामान्य शेतकऱ्याची परिस्थिती आपल्याला सुधारायची आहे. जे असंख्य योजना मी महिलांसाठी आणलेल्या आहेत. आज महिलांसाठी 4,500 महिला नुसत्या आपल्या बॅकयार्ड पोल्ट्री म्हणजे कोंबडीचं पालन करतात. आज जवळजवळ 1,500 महिलांना स्वतःचे त्यांनी उद्योग सुरू केलेले आहेत. आज अनेक असंख्य आमच्या मच्छीमार बांधवांना आउटबोर्ड इंजिन दिलेलं आहे. त्यांच्या मासे गोव्यामध्ये घेतले जात नव्हते, त्यांना गाड्या दिलेल्या आहेत, इन्सुलेटेड व्हॅन दिलेल्या आहेत. आज प्रत्येकाची काळजी, आज आपला जर शेतकरी असतो तर शेतकऱ्याला त्याच्या शेतीसाठी चांगलं बियाणं देणं, त्याला स्त्री पद्धतीची भात लागवड सगळ्यासाठी पैसे दिले. दुबार पिकासाठी आपण पैसे दिलेले आहेत. पुढच्या काळामध्ये आपण देशी बनावटीच्या गायी देणार आहोत, ज्याचं दूध 65 रुपये किलो. एरवी गाईचं दूध 30 रुपये किलो लिटरने विकलं जातं, ते 65 लिटरने विकलं जाणार आहे. आपल्याला हे सगळं करत असताना पर्यटन आपण मोठ्या प्रमाणात आणलेलं आहे. 5 स्टार हॉटेल पहिलं आपण सुरू केलं, त्याचं उद्घाटन केलं. दुसऱ्या 5 स्टार हॉटेलचं भूमिपूजन केलं. पण हे करत असताना त्या शेतकऱ्यांना मी त्या कंपनीकडून 60 कोटी रुपये मिळवून दिले अतिरिक्त मोबदला. हे लक्षात ठेवा. शेवटी शेतकरी मोठा झाला तर आपण मोठा होणार आहे. आणि म्हणून केवळ 5 स्टार हॉटेल आलं तर सगळं नाही, तर प्रत्येक कुटुंबाला मी हॉटेल स्वतःच्या मालकीची करून दिलेली आहेत. प्रत्येकाला 5 खोल्याचं निवास न्याहारी योजनेची छोटी छोटी हॉटेल बांधण्यासाठी पैसे मंजूर केलेले आहेत. हे सगळं सांगण्याची गरज एवढ्यासाठी आहे की आज राणेसाहेब या ठिकाणी आहे. राणेसाहेबांनी पर्यटन जिल्हा या जिल्ह्याला बनवला आणि त्याचा कार्यक्रम सावंतवाडीमध्ये मनोहर जोशी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली झाला. साहेब, आज तुमच्या मनातलं जे पर्यटन आहे, उद्या आमच्याकडे ज्या 1-1 कोटी रुपयाच्या हाऊसबोट येणार आहेत त्या सुद्धा आमच्या महिला भगिनी चालवणार आहेत. साहेब, हे वैशिष्ट्य आहेत. आमच्याकडे जवळजवळ 4-4, 5-5 लाखाच्या मोठ्या बसेस, ज्याला 10-15 लाख रुपये खर्च होतो एका बसला, ते करण्यासाठी आम्ही महिलांचे गट दिलेत आणि त्या गट ते त्यांना पर्यटकांना घेऊन फिरतील. तुमची जी संकल्पना होती की पर्यटन ह्या जिल्ह्यामध्ये येत असताना सर्वसामान्य मनुष्य सुखी झालेला पाहिजे, आणि म्हणून मला काय एवढी गरज नव्हती की परत आमदार बनावं, परंतु ज्या ज्या योजना आणलेल्या आहेत प्रत्येक जिल्ह्यामध्ये आणलेल्या आहेत. तिलारीमध्ये पर्यटनाचं 250 एकरवर पर्यटन होणार आहे. आंबोलीसारख्या ठिकाणी 150 एकरमध्ये गोल्फ कोर्स होणार आहे. गेळ्यासारख्या ठिकाणी आज आंबोलीचा प्रश्न, गेळेचा प्रश्न, चौकुडचा प्रश्न ज्याला मी सोडवतो त्याला मनापासून समाधान होतं की माझ्यावर ज्या लोकांनी प्रेम केलं त्यांच्यासाठी मी काहीतरी करू शकलो. शिरशिंगेसारखं धरण आज 25-25 वर्ष त्या ठिकाणी होऊ शकलेलं नसतं. आज प्रत्येक ठिकाणी धरणं झालेली आहेत. आज प्रत्येक ठिकाणी 3ही नगरपालिकेनं आपण पाणी पुरवठ्याच्या योजना करून दिलेल्या आहेत. असंख्य खूप बोलता येईल, परंतु वेळ थोडा आहे. मला सुद्धा फॉर्म भरायला जायचा आहे, वेळेत भरायचा आहे आणि राणेसाहेबांचं मार्गदर्शन व्हायचं आहे. एकच महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो की आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामधले 3ही उमेदवार या ठिकाणी आहेत आणि ज्या राजघराण्याने मला राजकारणामध्ये आणलं त्या आदरणीय शिवरामराजे भोसले यांच्या आशीर्वादाने आज बापूसाहेब महाराजांच्या राज्यारोहणाचा 100वा वर्ष आहे. आणि त्याच्यामुळे मी दोन्ही आमच्या आमदार सहकाऱ्यांना सुद्धा विनंती करतो, तुम्ही उठून उभं राहावं आणि लखमराजे आपण राणेसाहेबांच्या बरोबर हात वर करून सगळ्यांचे आशीर्वाद घ्यावे, जेणेकरून या सर्वांनाच शेवटी आमचं राज्य हे बापूसाहेब महाराजांचं राम राज्य होतं आणि ते पुन्हा एकदा बापूसाहेब महाराजांच्या आशीर्वादाने पुन्हा एकदा घडावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद मागतो. आणि माझ्याबरोबरच आमचे दोन्ही सहकारी राणेसाहेबांचे दोन्ही सुपुत्र हे निवडणुकीला उभे आहेत, ते सुद्धा विक्रमी मताने निवडून यावे अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि एकच तुम्हाला विनंती करतो की सावंतवाडीचं सत्व हे दाखवून द्या. कोणीही पैसे स्वीकारू नका. पैशाने विकणारी सावंतवाडीची जनता नाही आहे. सावंतवाडीची जनतेला फक्त प्रेमानेच जिंकता येतं. हा इतिहास पुन्हा एकदा दाखवून द्या एवढी आपल्याकडे नम्र विनंती करतो. आणि माझ्याबरोबरच ह्या सर्वांना आपले आशीर्वाद द्या अशी नम्र विनंती करून माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि मी आपल्याला पुन्हा एकदा सांगतो की मी केवळ शिवसेनेचा उमेदवार नाही, तर भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, रिपाई या सर्व महायुतीचा उमेदवार आहे. आणि आदरणीय
शिवसेना, भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि रिपाई युतीचा उमेदवार आहे आणि त्याच्यामुळे महायुतीचं जे एक मोठं धनुष्यबाण हे आदरणीय मोदी साहेबांनी उचललेलं आहे. त्यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी एकनाथ शिंदे साहेब, आदरणीय फडणवीस साहेब, आदरणीय अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली आपण ही भूमी सुजलाम सुफलाम करूया एवढं आपल्याला आवाहन करून माझे 2 शब्द संपवतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.